सतीश मणिपाल राऊत इयत्ता 4थी लागलीच मराठी प्रायमरी स्कूल सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग। कोरोनाच्या या काळात डॉक्टर, नर्स, पोलीस जसे कोरोना योद्धाचे काम करतात तसेच भारत स्वातंत्र्य होण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले। त्यातील एक नेते म्हणजे आपले लोकमान्य टिळक। 1 ऑगस्ट या दिवशी आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करतो। या दिनाचे औचित्य साधून मी टिळकांबद्दल 4 शब्द सांगणार आहे, ते तुम्ही जरूर ऐकावे अशी मी नम्र विनंती करतो। पराधीनता के बंधन में जब बंधी थी भारत माता, तुमने तन मन धन अर्पित कर देश प्रेम से जोड़ा नाता। स्वतंत्रता अधिकार जन्म से दिया यही जन जन को नारा, तिलक बाल गंगाधर तुमको शत शत बार प्रणाम हमारा। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क व तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील राजकारणी, लेखक, वक्ते, स्वातंत्र्य सेनानी होते। इंग्रज अधिकारी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणाले, म्हणून त्यांना लोकमान्य ही उपाधी देण्यात आली। लोकमान्य म्हणजे लोकांनी मान्य केलेले। टिळक हे लहानपणीपासूनच अत्यंत हुशार होते। गणित हा त्यांचा आवडता विषय होता। त्यांच्या कुशाग्र बुद्धीमुळे त्यांचे शिक्षक त्यांना सूर्याचे पिल्लू म्हणत। टिळकांना अन्यायाविरुद्ध चीड होती। त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखरपणा हा लहानपणीपासूनच दिसत होता। टिळकांनी मराठी पत्रकारितेत सुद्धा मोठे योगदान दिले। 1881 मध्ये केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली। केसरी हे मराठीतून तर मराठा हे इंग्रजीतून प्रसिद्ध होते। 1896 मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता। त्या काळी टिळकांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले, त्यांच्या हक्काबद्दल जागृत केले आणि केसरी वर्तमानपत्राद्वारे त्यांनी सरकारला त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली। वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकशिक्षण, सामाजिक राजकीय क्षेत्रात त्यांनी काम केले। लोक एकत्र येण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले। 1897 साली पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची महत्त्वपूर्ण भूमिका होती। इंग्रज सरकारविरुद्ध लढताना त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास भोगला। मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला। आज जन्मदेश सेवेत गर्क असलेला हा भारताचा तेजस्वी सूर्य मात्र 1 ऑगस्ट 1920 रोजी मावळला गेला। असा या महास्फूर्तीस अभिवादन करून मी माझे भाषण संपवितो।